जायचंय पण पुढे चालत अजून. अरे रे रे रे, अरे काय बांधकाम करायला चालला काय वरती? बघा आता आम्ही पूर्ण फॅमिली घेऊन फिरायला जातोय. आता तुमच्यावरती सोडलंय, नाही तर मी मॅनेज करेल. कोणाला कुठे कसं बसायचं ते बसा. हा, कोणाला कुठे बसायचं ते बसा. हा, ड्रायव्हर सीट 3 फिक्स आहेत आमचे तिघांचे. जावा मग जावा. नाही मी डिक्कीत बसतो. मजा येते. बसा, काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स. गाडी पाठी नको जाऊ दे, तेवढा राहायला हवा. अरे मी चुप. ए हात पाठी. आपण रस्ता थोडा बनवायला पाहिजे आता. बाकी नदीमध्ये पाणीच नाही आमच्या. बाकी या गाडीमध्ये माणसं किती दिसतात तुम्हाला? किती आहेत? पाठी किती बसले? 4. त्याच्या पाठी 2. डिक्की मध्ये 2, 6. ड्रायव्हर 1, 7. गाजल 1, 8 आणि छोटा 1, 9. 9 माणसं बसली. हरिटिकाची गरज नाही. हरिटिकाला पण पाठी सोडला नियम. 2 डिक्की मध्ये बसणाऱ्यांना गरम नाही होत आहे ना? कसं वाटतं तिकडे बसून? का ते अँगलच वेगळा ना बसायचं. सरळ पण आणि काय पण 8वी सीट येत नाही तू बाबू. चला, 1 सीट इकडे कमी झालेली आमची. टाटा, बाय बाय. संपले माहिती तांदूळ. घावलेले भाकरी किती लागतात. आलो बाबा, पोचलो. ते डिक्कीवाल्यांना बाहेर काढा. सरप्राईज. कसं वाटलं सुजल? चांगलं. अरे रे रे, किती दबली होती गाडी. अरे रे, इथे वॉटरफॉल म्हटलं जात आहे. बघूया कुठे आहे. आणि आम्ही बघा खाली खाली उतरतो. तुम्हाला दाखवतो बघा प्रॉपरली. तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल की माहीत नाही, पण खाली बघा किती आहे ते बघा. आरामात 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 चला बघा. सर्व तुम्हाला ट्रॅकिंग पण दाखवतो. येस, बघा कसं उतरायचं सर्व प्रॅक्टिकली बघून घ्या. लास्टला सिनेरी चांगली वाटते, पण ते बाकीचे कष्ट पण बघायचे कसे असतात ते. हे बघा, हाय हिल्स. श्रेयाला वाटलं की डायरेक्ट हे आहे एस्केलेटर आहे वाटलं. चला आता तुम्हाला दाखवतो बघा प्रॅक्टिकल कसं आहे. पूर्ण हे पायऱ्या आहेत सर्व ते, बरोबर. हे बघा पूर्ण खाली गेलेलं आणि ते सुजल आणि ते बघा पूर्ण खाली गेलं ते बघा तिकडे. आणि आपण असं वरतून आलो इकडून. बाकी वातावरण बघायला तर एकदम छान आहे. एकदम न्यू एक्सपिरियन्स आणि काहीतरी नवीन, एकदम मस्त. हे बघा, तुम्हाला नाही जमलं तर असे चपला हातात घेऊन जायचं. हे बघा, लहान मुलांसाठी स्विमिंग पूल इकडे आहे. लहान मुलांचं इकडे पाणी नाही. मम्मी जाशील तिकडे, तिकडे जा. नाही, खोल नाही का ते, तेवढंच आहे ते. जाताना एक फणस घेऊन जावा आपापल्या घरी. हा, भूक लागली की इकडेच घरी खाऊया. रस्ते तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो बघा, म्हणून मोठी गँग घेऊन आलोय. प्रत्येका कसे पाय टाकतात ते बघा. हे बघा, धड पडली. नाही रे, शॉर्टकट. हा, दगडाच्या मध्ये हलू गया तरी आरामात जावा. हे पण सर्व पाण्याचाच रस्ता आहे. हे काय पाणी जायचं आहे. आणि सर्व खाली दगड बघा, एकदम व्यवस्थित पाय द्यायला लागते. सर्व एकदम नॉर्मली चालायचं ना, एकदम केअरफुली चालायचं इकडे. ते बघा त्या दोघांचं तिकडे काय चाललंय. आपण
आला असेल. मग तेच तर. कुठून आला? कुठून आला? पाण्यातून बुलबुलीत नसेल ना ते. लाईव्ह एक्सपिरियन्स. काय भारी आहे. जायचंय पण पुढे चालत अजून. हा, तुला ढकलते आता डोंगराच्या. तुला आता दगडावला जायचं तिकडे गुडगुडीत असेल हा. हा तेच. मी नाही येत. कुठनं जायचं आहे? बसतेस तू इकडे. हा बस बस बस. बसताय तुम्ही. त्यावर्षी दगड इकडे भरपूर मोठे मोठे होते. मोठे मोठे होते ना. तोडले ते वाटतं. हे JCB आलं ना म्हणून तोडले ते. अरे आजी गेली पाण्यात. आणि इकडे पण पाणी तुम्ही बघा. हा बस मम्मी, तू मम्मीला बघा तिकडेच बसवल्या, कारण बाकी मम्मीचा यायच्या टाईपचा इकडे रस्ता नाहीये. आता बस वरती चालवत. नको नको, बसू दे बसू दे. पाय भिजवायचे नसतील तर JCBचा आपण हे घेऊया सपोर्ट. घालूया आपण. बघा हे ठेवलं, ब्रिज ठेवलं, ब्रिज मध्ये. ब्रिज आहे, ब्रिज. हळू चला. पण हे छान आहे, मस्त काहीतरी नवीन बघण्यासारखं. वा वा वा. आणि एकदाच येऊ द्या पाणी वरतून सर्व, मग जाऊ डायरेक्ट मिरजोळ्यात आपण. मम्मी बसून राहा. मम्मीला बघा आपण पाठीशी ठेवलंय. हा एक्सपिरियन्स बघा आम्ही पूर्ण फॅमिलीसोबत तुम्हाला दाखवतो. आणि मी तुमच्याकडे बघू नाही शकत, खाली दगडांमध्ये बघा व्यवस्थित पायद्याला लागतोय. कारण पावसात हे सर्व पाणी असणार. मोठं आहे तर हे खोदून जातं ना पाणी. आणि मम्मीला बघा तिकडे बसवलंय. सिनेरी बघा एकदम छान. आणि पाणीला वाट बघा कशी दिलेली आहे. हे बघा इकडून पाणी सोडलेलं आहे बघा. आणि तो पाणी बघा कसं खाली झाला बघा. हे बघा ज्यांना जमत नाही त्यांनी असं जायचं असतं. आणि दगडा बघा इकडे चालताना भरपूर केअरफुल राहायला लागेल. हा नाही तर पाणी येत होता तो. पाणी आहे ना तिथेच पडतं. बरोबर. दाखवतो. मस्त ना. अरे पुढे नको जाऊ. ह्याला पण घ्या, ह्याला पण घ्या. जा जा जा. अँड 1 भारी आलाय. चला आता उज्ज्वला ते रेडी होते आता खाली जायला. अरे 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 अरे. एक काजल तू पहिले पाठी आहे. येत जाते. हा पाया पडून घे, पाया पड तिकडे. पाया डोका टेकव, डोका टेकव. अरे रे रे रे. अरे काय बांधकाम करायला चालला काय वरती.
हे काजल तुम्ही सर्व एक्सपिरियन्स बघून घ्या. वरती यायचं जायचं सर्व. चढवायला एक माणूस घेऊन या इकडे गावातला. ही पटी जाणार आहे पाण्याबरोबर. हा शब्बाश. कसं वाटलं एक्सपिरियन्स काजल? मस्त. मस्त? काय बोलतो? कुठे CID? खेकडे खाल्लेले असतील कोणीतरी. ते वरती कामगार बसलेत ना, ते खेकडे खायला बसले तिकडे. ते बघ. काजलला पाण्यात भिजून मस्त वाटलेलं. आता नेक्स्ट क्वेश्चन. श्रेया 2 वेळा पडून कसं वाटलं? तिला पायाला लागलं ते बघ. माती लागली माती. चला आता बघा आते कशी डुबकी मारून दाखवते तुम्हाला. तेव्हा आजी पण एक्साइट झाली. त्याला काय आता तुम्ही इकडेच उभे राहा. चालले सर्व पाण्यात लगेच. असा जा तरंगत तरंगत खाली गावात पाणी बरोबर. तसं बघा सर्वांना आपापल्या ठिकाणी सर्व एन्जॉय करू द्या. बघा पाठी सर्व बसल्यात. आपण वरती जाऊन आलो बघा तिकडे टोटल पूर्ण. आणि मला वाटतं पावसात हे पूर्णच भरलेलं असेल म्हणून सर्व दगडं बघा इकडे कसे आहेत. या दगडांमध्ये पण आपल्याला कुठे ना कुठे फॉसिल्स मिळू शकतात बघा. आणि इथून येऊ नाही शकत म्हणून मम्मीला तिथे बसवलं आहे. बाकी सर्व आपापले एन्जॉय करतात इकडे व्यवस्थित. कसं वाटलं सुजल? चांगला. झाला. पोहणी मारताय. वा वा. आता कोणती शिलातली आजी? हा सुजलला पण थंड वाटलं ना आजीला पण थंड वाटलंय आता. आजीने इच्छा पूर्ण करून घेतली. डुबकी डायरेक्ट. सांगता मी नको तरी पण मस्त मस्त पोहून येते एवढ्याच्यात. एक कोबडा आला आगात. हे चष्मा तुझाच आहे व्यवस्थित. फक्त हे 2-3 गोष्टी आहेत ते फक्त हे करायला लागतं व्यवस्थित. स्वतःवर गेली पाण्यात. होय आम्ही सर्व सांगतोय नका जाऊ नका जाऊ. बोलतो सरेल सरेल नको नको नाही जायचा म्हणजे जायचा. जावा. चला. इथे नवीन आलं की हे नाही समजणार नाही यायचं. कोणी गावातल्या लोकांनाच माहिती आहे. हां व्हिडिओ बघून असं ट्राय करू नका. कसे गावातले आहेत म्हणून आम्ही आलो इकडे. काकीला आणि काकाला कसं माहिती आहे इकडचं सर्व. इवन दगड पण माहिती कुठे पाय ठेवायचा आहे. नाही तर तुम्ही अशा दगडावर ठेवाल तो. हे बघा सर्व दगड पण इकडे रिस्की आहे. कोणी व्हिडिओ बघून येऊ नका. माझा पाय तिथे हा बघा असं पाहिजे कोणतरी सांगणार. माझा पाय तिथे पाय. आणि असे चपलं बिपलं घ्यायला पण 1-2 माणसं घेऊन या. खरं व्हिडिओ बघून इकडे येऊ नका पहिलं सांगतोय. गावातला कोण असेल तरच. हे बघा एवढं काय सोपं नाही. हे रिस्की आहे भरपूर. आपण एक वेगळं ॲडव्हेंचर करायचा म्हणून आलो इकडे. आम्ही इकडून वरती गेलो होतो. आता तिथून चाललोय बघा. हे बघा तुम्हाला पण दगड दाखवतो मी कसे पाठवतो बघा. हे बघा
आणि मध्ये मध्ये दगड हलतात बघा, तो पाय पाठी गेला की दगड हलला तो. इकडून नेऊया आपण. हे बघा मग सरळ असं जाऊन वरती जायचं आपल्याला बघा. अशी म्हणजे ये तू पुढे पुढे ये, आरामात आलीस ना तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. काकी दिसायला पातळ असले पण स्ट्रॉंग आहे. आरामात आरामात, एक एक पाय दे, एक एक पाय दे. हां, आणि हे कसं सरळ आहे ना असं. येस, जोर लावायला लागतो. चल मी आहे, चला आम्ही दोघं आहे तुझ्या पुढं. चल, हायली रिकमेंडेड आहे की इकडे येऊ नका गावातल्या माणसांशिवाय. हां, नाही तर इकडे पोपट कराल स्वतःचा तुम्ही. हो, आणि आम्ही लोकेशन सांगणारच नाही तुम्हाला. मग मी बसायचं तर बस. बसते, आणलं आणलं. जरा बा, चढणारे पण जमले आणि चढवणारे पण दबले जातात. चला आता. इथे बघा भरपूर वरती खाली करावं लागतं. वाटतं सोप्पं आपल्याला ते. हा, इथून पण दिसतोय तो. इथूनच मारायची का उड्या मग. धरणात भिजले ते भिजले आणि आम्ही घामात भिजलो इकडे. हे बघा वरती रस्ता. आणि श्रेया 2 वेळा पडल्याबद्दल तिला नारळ म्हणून गिफ्ट दिलेलं आम्ही. आजचे स्टार आजी डायरेक्ट पाण्यात. संगीता मुरलीधर कदम. अरे वा, कदमवाडी फेमस झालेली आहे आता. चला बसूया गाडीत. चला. चावी माझ्याकडे लक्षातच नाही. माझा मी उघडता. चला डिक्कीत बसणारे डिक्कीत बसा. नको, काय डोकं हे होतं, उलटी सारखं होतं. हा बस, तुझ्यालाच एकटा बसूया. एकटे बसू का? हा बस बस बस. छोटा बस. आता समोर किती माणसं आहेत बघा. 1 2 3 4 5 आणि आम्ही ऑलरेडी 3 जण गाडीमध्ये बसलेलो आहे. मी आणि सुजल आणि श्रेया डिक्कीमध्ये. चला बसा एकेकानी. पूर्वी बस, पूर्वी. आणि गाडीत बरोबर बसा, सीट बेल्ट लावून. आता तरी हा रस्ता झालाय. ते 2 वर्ष अगोदर रस्ता नव्हता ना इकडे. आपण बाईक घेऊन आलेलो बघ एकदा. चढली नव्हती ती बाईक, मग उतरून चढवायला लागायची. एक पॅसेंजर उतरणार आहे. 2 उतरणार आहे का? हा हा बरोबर. दुसरी दिसलीच नाही मला. छोटीशी आहे ती. रस्ता झाला ना. अरे वा वा, होय, direct रस्ता घरी बघ. जायला गाडी आता वाटतं. वरती गेलो की मस्त. खाली जाईल ना. भिजला का मोबाईल का? आता बस, व्यवस्थित बस पाठी. चला, पाठी टोकरी करणार तिकडेच बसा. बसा. बसा, थोडा वेळ, थोडाच राहिला आता. राहिला आता. बाय. बाय बाय. चला जाऊया. बघा आम्ही तिथे गेलेलो, मोबाईल पण पाण्यात गेलेला. नशिबाने तो मोबाईल चालू आहे आमचा. आमच्या ग्रुप मधल्या 2 लहान मुलांनी आपापली हाऊस करून घेतली आहे. एक वयाने लहान आणि एक मनाने हा. काजलकडे कॅमेरा जरा फिरवूया आपण आणि काजललाच विचारूया. काजल कसं वाटलं तुला? खूप मस्त, मज्जा आली. पाण्यात उतरलं तेव्हा मज्जा आली. सर्व जास्त पाण्यात उतरली ना तरी मी लांबून तो धबधबा बघत होती ना. तो एकदम मस्त, मजा आली. छान होतं ते. तू लांबून बघितला तो धबधबा होता, आम्ही पुढून जाऊन बघितला तर पाईपातून पाणी पडत होतं. पण एकदम छान. आणि परत मी सांगते, कोणी जाऊ नका तिकडे. हा, स्ट्रिक्ट वॉर्निंग, कोणीच जाऊ नका तिकडे. भरपूर रिस्की तुमच्याकडे ओळखीचा माणूस नसेल ना तुम्हाला डायरेक्शन दाखवायला, तोपर्यंत जाऊच नका. ओळखीचा असू नाही तर नसो, तुम्ही जाऊच नका तिकडे. मी पहिलंच सांगतोय. आम्ही पहिल्यांदा जरा रिस्की आहे. हा. आणि अजून एक, आता घरी चहाची ऑर्डर दिली आम्हाला. जरा तरतरी पाहिजे, सर्व लोक हे झालेत एकदम इकडे. आधी भिजली आहे पूर्ण. आधी चांगली टुपकी मारली. हा, मस्तच, एकदम छान वाटलं, मस्त वाटलं. पण आजचा अनुभव पण एकदम छान होता. हे बघा
कशी बसली ती दाखवतात खोल बघूया. आणि अशी दिसते आहे. हे बघा हे दोघं बघा कसे झोपलेत. डिकीत बसले आहेत. मस्त रे पाठी जागा बरोबर आहे ना तिकीट. अजून एक माणूस काय लपवतोय. पाव घेऊया चाय बरोबर खायला. नाही सर्वांना आपल्या सर्वांना त्याच्यातून. गाडी बघा किती मस्त वाटते. अच्छा अरे कोणतं आहे हे वालं? घ्या नको आहे. एक तुला घे. हे एक त्याला दे. काय हे? चाय बरोबर खायला तुम्हाला एक घे. थँक्यू. आमची सीट वाचवल्याबद्दल, आमचे रिक्षाचे पैसे वाचवल्याबद्दल थँक्यू. हे सर्व आमची चायची तयारी दाखवा. आणि मला घेतली चिक्की घेतली आणि हे घेतलं आम्हाला. चल मम्मी नको. चला अशा प्रकारे इथे आम्ही आमची टूर एंड करतो आहे. आणि तुम्ही पण व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. हा रे बाबा कुठे गेलो होतो आम्ही बुबू. थांब पहिला ह्यांना उघडूया. हे बघ बुबू इकडे हे बघ. लोक बघ कोणते बघ ते बघ ते बघ ते बघ कोण आहे. ते बोलतं आपण गेलो कुठे होतो असं बोलते ती. हा बुबू अरे घे ना. दे इकडे. अरे सगळ्यात बघता ते बुबू. मम्मी माझा फोटो काढ ना. काय भरवलात काय. चिक्की हातात होती ना ती भरवली तिला. खावा आपल्या चाय बरोबर घे सर्वांना खायला. चला जाऊया. पाहिजे काय हा ठेव दिला एक ठेव. त्याबरोबर हा ठेव एक ठेव बरोबर आहे. 8 आहेत ना ते. एक खावा आणि बाकी चोच बीच खावा. चला व्हिडिओला काय करायचं सुजल. व्हिडिओला काय करायचं. लाईक सबस्क्राईब अँड शेअर. हां बाय बाय. थँक्यू. हे छान आहे. अशीच राहा तू आता तिकडे बसूनच. असं पकड तिकडे जाऊ. अजून